महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण कार्यक्रमामध्ये 10 पेक्षा जास्त लोकांचा उष्माघाताने बळी गेलाय. शेकडो लोक हे अजूनही दवाखान्यात भरती आहेत. महाराष्ट्र भूषण कार्यक्रमास्थळी फक्त मुख्यमंत्री आणि पाहुणे मंडळींना सावलीची आणि एसीची व्यवस्था होती. लाखो लोक हे उन्हात होते. उष्माघाताने अनेकांचा बळी गेला. या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित करत या संदर्भात छत्रपती संभाजीनगर युवक काँग्रेसच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देऊन घटनेचा निषेध व्यक्त केला आणि दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. पाहूयात. या लोकांना इतकी अक्कल नसावी की आपण स्वतः जे आयोजक होते, जे मोठी मोठी मंत्री आलेली होती, जे पुरस्कृत होते, ते सगळं स्टेजवरती टेंटमध्ये बसलेले होते. त्यांना एसी सुरू होता, त्यांना पंखाही सुरू होता, परंतु गोरगरीब जनता जी त्यांनी त्यांच्या कार्यक्रमासाठी जमा केलेली होती, लाखोंच्या संख्येने मैदानावरती गर्दी होती, परंतु त्या लोकांना साधा मंडपही त्यांनी टाकला नाही. आणि अत्यंत कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये अनेक लोकांचा तिथे मृत्यू झालेला आहे. त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वार्थाच्या राजकारणासाठी त्यांनी या लोकांचा बळी घेतला आहे. आम्ही आज इथं छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पोलीस आयुक्त कार्यालयात पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये संबंधित महाराष्ट्र भूषण पुरस्कार जे आयोजक आहे त्या आयोजकांवरती आणि तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन आज आम्ही इथं आयुक्तांना दिले. या मागणीचे निवेदन यांच्या मार्फत गृहमंत्र्यांकडे, राज्यपालांकडे आम्ही पाठवणार आहोत आणि लवकरच या मृतांना त्यांनी न्याय मिळवून द्यावा अशी आज NSI काँग्रेसतर्फे आणि युवक काँग्रेसतर्फे आम्ही निवेदनाद्वारे मागणी करीत आहोत.